अक्षय नेरुरकर मालवण विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, आज खूप दिवसांनी मुहूर्त येलो हा एअरपोर्टवर जाऊचो। पहिला कसं झालेलं की ज्यावेळी चिपी एअरपोर्टचं म्हणजेच आपल्या सिंधुदुर्ग एअरपोर्टचं ज्यावेळी उद्घाटन झाला त्यावेळी असं होतं की सगळेच यूट्यूबर तिकडे धावत होते। आपला विमानतळावरनं विमानात उडतील किंवा विमानतळ काय उडान जात नाही, त्याच्यामुळे म्हटलं नंतरच आपण कधी योग्य येत तेव्हा म्हटलं जाऊया। तर आत्ता कसं झाला की आपल्याकडे आपल्या वाडीत म्हणजेच बेलाच्या वाडीत एक स्पेशल गेस्ट येऊचे आहेत, प्रमुख आपले पाहुणे। तर त्यांना आणूसाठी विमानतळावर आम्ही जातो। माझ्यासोबत सूरज हा, माझा भाव पण आणि मित्र पण। सूरज आणि मी आता तिकडे एअरपोर्टवर जातलो। एअरपोर्ट तुमका मी दाखवतो कसा एअरपोर्ट हा। मुंबईमधनं जर येणारं विमान आहे ना त्याचं टायमिंग 1:20चं हा। चिपीमध्ये म्हणजेच आपल्या सिंधुदुर्ग एअरपोर्टला येऊचो। तिकडे गेल्यावर बघूया विमान लेट होता काय आपण लेट होतो। तर चला डायरेक्ट व्हिडिओ आपण सुरुवात करूया इथून। आता आम्ही विरान बाजारपेठेमधून सुटलो आणि विरान बाजारपेठेमधून सुटल्यानंतर आपण कुठे कुठे जाऊचं लागतं, आपल्या खयच्या मार्गे कसं जाऊचं लागतं एअरपोर्टवर, ह्या आम्ही तुमका सगळं सांगतो। तर व्हिडिओ कोणी स्किप करू नको, व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि आवडली तर लाईक करा। तर आपण आता हे पिंपळाकडे येलो, जिथे एसटीचं स्टॉप हा। कोकंडा पिंपळ वेगळं आणि ह्यो पिंपळ वेगळं। ते पिंपळाकडनं आतमध्ये गेल्यानंतर आपलं रस्तो मिळतं, म्हणजे जो मालवण मेळणे रोड हा तो। आणि तिकडनं लेफ्ट साईडला आपण गेल्यानंतर इकडे मालवण आहे, साईडला मालवण बाजारपेठ। आणि समोर गेल्यानंतर इकडे आपल्या कुंभारवाटीत जातलो आपण। आता कुंभारवाटीतनं पुढे मी तुमका दाखवतोय खैसून वळा काय। आता मित्रांनो, स्क्रीनवर तुमका एकदम लहान छोटा दिसत असतात, ही जी नवीन बिल्डिंग आहे ना त्याच्या मागे आहे ना एअरपोर्ट दिसता आकडनं। तुमका स्क्रीनवर दिसत की नाही माहित नाही, खूप लांब अंतरावर आणि आमका हयसून दिसता तिकडे एक विमान थांबलेला, म्हणजे खूप छोटा दिसता ते विमान। तिकडे जाऊन आपण बघूया। तोपर्यंत पोचापर्यंत जर नाही गेला तर तुमका मी दाखवेन विमान तिकडे हाता। आणि हा आपल्याला एक छोटंसं ब्रिज लागतो, मस्त ब्रिज आहे तिकडे फोटो काढण्यासाठी एकदम मस्त जागा। हे एअरपोर्ट कडे जिलो आणि चिपी विमानतळ समोर आपल्या बोर्ड दिसतोय बघा। तर एक प्रॉब्लेम फक्त एअरपोर्टचं एवढंच आहे की आपल्याक उलट खूप फिरान जावचं लागतं। म्हणजे एअरपोर्ट जरी हा असला ना, त्याचं ऑफिस इकडे असला ना तरी असा गोल फिरान त्या बाजूने आपल्याला एंट्री करूची लागतं। तर ह्याचा अंतर आहे ना आता खूप लांबपर्यंत अंतर आहे थोडासा, म्हणजे परोळे बाजारपेठेतनं आपल्या जाऊन नंतर मग एअरपोर्टला येऊचं लागतं, असं करूचं लागतं। आम्ही आता पूर्ण एअरपोर्ट फिरायलो, पूर्ण एअरपोर्ट। आणि रस्तो आपल्या पुढनं म्हणजे परोळे बाजारपेठेतनं जाऊचा लागतं आतमध्ये। बहुतेक परोळे बाजारपेठेवर त्याचा परिणाम होता कामा नये म्हणून तो रस्तो केलेलो असतो परोळे बाजारातनं। आता परोळे बाजारपेठेत आहो आम्ही, तुमचं दाखवतो परोळे बाजारपेठ कशी आहे ती। मित्रांनो, आम्ही फायनली पोचलो एअरपोर्टला। आमचे प्रमुख पाहुणे तर वाटच बघत होते भरपूर आणि आमका एक कुपन पाडून दिले या 15 मिनिटं फ्री आहेत असं बोलले ते। आणि 15 मिनिटाच्या जर वर गेला तर आपल्याला चार्जेस बसतात। आता नक्की खैसून ही खै जाता गाडी ना माका जात समजत नाही। रस्तो ज्या ठिकाणी जाता ना तो तुम्ही जातोय घेऊन। तर हे बघा, हे आपलं एअरपोर्ट आहे समोर दिसतं आपल्याला। आणि आम्ही आता एअरपोर्टला येलो। इकडे पार्किंग वगैरे भरपूर आहेत, विमानच काही दिसत नाही। आमचा विमान बघूचा होता पण विमान काही दिसत नाही इकडे। ठीक आहे, आम्ही आता एअरपोर्टला येलो, तिकडे तुमका दाखवतो स्पेशल गेस्ट आपले कोण आहेत ते प्रमुख पाहुणे। तर आपली बहुतेक वाटच बघत असतील तिकडे। या आपला एअरपोर्ट आहे चिपीचा।
आता एअरपोर्ट आपला चिपी एअरपोर्ट आणि इकडे संजय काका मी घेऊन गेलो. संजय काका आमका मिळाला तो वाटच बघत होतो. झालो लेटच भरपूर मी 2 वेळा चुकलं वाटल्यामुळे लेट झालं. तर चला आता आपण जाऊया लगेच. आम्ही आता मालवणमध्ये येलो आणि जेवणासाठी थांबलो इकडे मालवणमध्येच. काका जेवचा होता म्हटलं आपण हॉटेलमध्ये जाऊया. तिकडे गाडी पार्किंग केलं. गाडी पार्किंगला पण जागा नाही. इकडे बघू शकतास तुम्ही समोर भरपूर गाडी आहेत उभे. अजून तरी पर्यटकांची गर्दी भरपूरच आहे. आणि इकडे मागे आपलं काका आणि या आपण हॉटेल रुचिरामध्ये असतो आणि काकाने एक व्हेज थाळी घेतल्याने आणि आम्ही कोळंबी मटण आणि सुरमई असे वेगवेगळे 3 आयटम घेतलं. तर बघतो जरा टेस्ट करून कसे आहेत ते. आम्हाला लवकर घेऊन येणार. मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी बघितलंच की आपण दुपारी एअरपोर्टवर गेलो. तिकडनं संजय काका घेऊन येलो. संजय काका स्पेशल बारशासाठी विमानं नेलो. तर विमानतळ पण तुमका मी दाखवलंय. आता बारशासाठी इलो म्हटल्यावर बारशेचं पण थोडंसं शूट मी तुमका दाखवतोय. आपल्या वैभवला मुलगी झाली या तर तिचो बारसो हा. तर काय नाव ठेवल्याने या बारसो कसो हा काय. आता सध्या तर त्यांची भजन चालू आहेत बहुतेक. आता वाजलेत साधारण 9 वाजलेत आणि माका लवकर जाऊक मिळालं नाही कारण स्टुडिओ दिवसभर बंद असल्यामुळे सगळं कामं होती त्याच्यामुळे माका जाऊक मिळालं नाही. आता आपण वैभवच्या घरी जाऊया आणि तिकडे बघूया कोणाचं भजन चालू आहे आणि आपल्या बारशाची तयारी कशी केलेली आहे काय. आपल्या तिकडे सगळे आपले मित्र भेटलेले आहेत. सगळे काका पण भेटलेले. संजय काका पण बहुतेक तिकडेच असतो. चला तर आपण वैभवच्या घरी जाऊया आणि तिकडे बघूया नक्की काय केलेलं आता. बाहेर बघूया आता महेश परब आपले चुनवऱ्याचे बुवा त्यांचा भजना आपल्याच गावातला.
तर आजचो ह्यो जो व्हिडिओ होतो तुमका तो कसो वाटलो म्हाका कमेंट मध्ये सांगा आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओ सोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.